सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील कृष्णा डायग्नोस्टिकनं 15 सप्टेंबरपासून सिटी स्कॅन सेवा तात्पुरती बंद केली आहे। उपजिल्हा रुग्णालयातील या सेवेची 71 लाखांची देयक वरिष्ठ कार्यालयाकडून अद्यापही न मिळाल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती कृष्णा डायग्नोस्टिकनं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर रेवळे यांना पत्र देऊन कळवलं आहे। डॉक्टर रेवळे यांनी या पत्राची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांना दिली आहे। या गैरसोयीमुळे अनेक गरजू रुग्णांचे हाल होणार आहेत। सरकारी रुग्णालयात ही सेवा मोफत उपलब्ध असल्यानं सामान्य नागरिकांना मोठा आधार होता। ही सेवा बंद झाल्यामुळे आता रुग्णांना खासगी ठिकाणी जावं लागेल, जिथे मोठ्या प्रमाणात आर्थिक भूर्दंड सोसावा लागणार आहे। याआधी या कंपनीचं पेमेंट थकल्यामुळे सेवा बंद झाल्याच्या घटना घडल्या आहेत। त्यामुळे स्थानिक नागरिकांनी शासनाच्या या कारभारावरती तीव्र संताप व्यक्त केला असून खेळ थांबवण्याची मागणी केली आहे। दरम्यान याबाबत विचारण्यासाठी कृष्णा डायग्नोस्टिक्सला फोन केले असता त्यांनी फोन स्वीकारले नाहीत। त्यांच्या वरिष्ठ कार्यालयातूनही प्रतिसाद मिळाला नाही, तर उपजिल्हा रुग्णालयातील कार्यालय बंद असल्यानं तिथं कोणी दिसून आलं नाही। याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रेवळे यांना विचारलं असता आपणाला याबाबत संबंधितांनी माहिती दिली असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांना याबाबतची माहिती दिली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।